पागल कुत्र इथं कशी कापतात ती दाखव. हो बारीक पीस करा. युट्यूबला व्हिडिओ असणार ना तुमची. अजिबात नाही नाही गप्पर धापा कशाला पैसे गेली तो त्यांच्या काय ते हा त्या दिवशी दिलंच बरोबर बरोबर दिलं एवढा नकोच जाऊ आम्ही जाऊ बरोबर माझा काय समजलं हे मुळे किती जेव्हा त्याची पन्नास काय येतं पेट्रोल काय पियायचा गाडी टाकायचं ते उघडत द्यायचा ये अक्षी आज ना अजिबात नाही ए रुक बाबू हल्लू रे सर सजा माके दूसरी जरा छुरी ले सजा माके दूसरी जरा छुरी ले प्रसाद लेके आ मम्मा अच्छा राजा कानन नहीं सुनी आदत बारीक करायचं बाबू बोले मी सोडून घ्यावा ना बोले मी सोडून घ्यावाय ना काजू कतरी बघा काजू कतरी त्याने पिछे आणला नाही गाड़ा में बच्चे आधी 2-2.5 घेतली असतात यातरी मोरी नाही कशा अशा बाजू नाचत राहतो
कडे आली. काय करू आपला येतंय ना चित्र येस येस. किती 35 पडले असते 30 पडले आता व्हिडिओ तर रेकॉर्डिंग केल्यावर बघूया. साठ एक पीस आहेत. पहिला हॉटेल गाडी सकाळी माका दे बिस्किट दे बिस्किट माका काय असं मला भूक लागली वडापाव भेटले ना वरती मध्ये वडापाव स्पेशल वडापाव आहे ते.